प्रवास आणि हे जात असताना गेल्या दोन वेळा मी एक बोर्ड वाचल्यानंतर मला थांबायला व्हायचं. मी आवर्जून आता थांबलेलो आहे. बंगाली पिंपळा, मी इथल्या स्थानिक लोकांना पण विचारलं हे काय नाव वगैरे, त्यांनी सांगितलं 100 वर्षापूर्वी इथं बंगाली लोक आले होते. म्हणजे लक्षात घ्या, महाराष्ट्राच्या फक्त शहरी भागामध्ये नाही तर महाराष्ट्राच्या पार ग्रामीण भागामध्ये बीडसारख्या इंटरनल पार्टमध्ये सुद्धा बंगाली लोक घुसले होते. असंच आता आक्रमण आता ह्या गावापासून खेड्यापासून ते शहरापर्यंत बंगाली बिहारी ओडिसी पंजाबी मारवाडी गुजराती जैन असे सगळे लोक महाराष्ट्रात येत आहेत मित्रांनो. आणि महाराष्ट्रीयन मुलांनी नक्की कुठं जायचं असा एक मोठा प्रश्न तयार झालेला आहे. आणि त्याच्यातूनच मला वाटतं जे काही तरुणांच्या रोजगाराचे उद्योगधंद्याचे नोकऱ्याचे शिक्षणाचे जे प्रश्न तयार झाले त्याच्यामुळे आता हे अंतरवाली सराटी हे जगाच्या नकाशावर आलं आहे. आणि मूळ जी खदखद आहे मुलांच्या तरुणांच्या मनामध्ये ती म्हणजे या मुलांचा जो स्पेस आहे, मग तो शिक्षणाचा असेल नोकऱ्याचा असेल, तो स्पेस त्यांचा सगळा हिरावून घेतला जातो. आणि म्हणून या तरुणांमध्ये एक आक्रोशाची भावना आहे. आणि म्हणून मनोज जरांगे पाटलासारख्या एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाच्या पाठी एवढा जो समाज उभा राहिला त्याला कारण त्यांचा जो प्रश्न आहे, त्यांच्या प्रश्नाबद्दल कोणीतरी बोलतंय. जसा हा बोर्ड तुम्हाला दिसतोय बंगाली पिंपळा, असं हीच परिस्थिती तुम्हाला पार कोकणापर्यंत पार परभणीपर्यंत नागपूरपर्यंत सगळीकडे दिसते. मराठी तरुणांच्या सगळ्या हक्काच्या संधी हे परप्रांतातून येणारे लोक खेचून घेत आहेत. आणि त्याच्यामुळे मराठी तरुण दिशाहीन होत आहेत किंवा त्यांच्या हाताला काहीच शिल्लक राहत नाही आहे. मला वाटतं सर्व लोकांनी आपापले पक्ष पार्टी किंबहुना महाराष्ट्रात जे काही वर खाली आजूबाजूला असे जातीचे काही विषय असतील ते सुद्धा बाजूला करून सगळ्या लोकांनी मिळून मराठी मुलांच्या भवितव्यासाठी एकत्र यायला पाहिजे. आणि या मुलांच्या आयुष्याला दिशा, त्यांच्या हाताला काम, त्यांच्या डोक्याला विचार आणि त्यांच्या आयुष्याला दिशा ही दिली पाहिजे. मला वाटतं हा बोर्ड आपल्याला खूप काही शिकवून जाईल. आपल्या लोकांनी आता गावापासून शहरापर्यंत सगळीकडे एकजुटीनं उभं राहिलं पाहिजे. आणि ही जसं शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मोगलांची अतिक्रमण व्हायची, आक्रमण व्हायची, आदिलशाहीची व्हायची, निजामशाहीची, अशा प्रकारची आक्रमण आता उद्योगधंद्याच्या माध्यमातून होत आहे. अगदी तुम्ही गावाला जर घेतले तर गावालासुद्धा आता कामगार जे आहेत ना शेतामध्ये ते स्थानिक मिळत नाहीत, ते सुद्धा असे यूपी बिहारचे झारखंडचे वगैरे मिळत असतात, अशी सगळी स्थिती निर्माण झालेली आहे.